नमस्कार, मी सायली। आज बाजारात खूप छान आणि ताजा मावरा मला भेटलाय। माझ्या अत्यंत आवडीचे ओले बोंबील। इतर किती भारी मी मच्छी घेतली तरी पण ताजे बोंबील ओले दिसले ना का ते माझ्या पिशवीत विराजमान होणारच। तर आज आपण बनवूया मस्त झणझणीत गावरान आगरी पद्धतीचे बोंबलाचे सुके कालवण। खरे तर आगरी भाषेमध्ये आम्ही याला बोंबलाचा थिपथिपा रस्सा असंच बोलतो, पण आज आपण बोलूया ओल्या बोंबलाचं कालवण। आता यातील अर्धे बोंबील मी तुकडे करून रस्स्यासाठी घेते आणि 2-3 बोंबील उभे चिरून फ्रायसाठी घेते। फ्रायसाठी असा उभा कट मारायचा। आतील घाण काढून स्वच्छ पाण्याने धुवून नंतर पेपरमध्ये किंवा कपड्यामध्ये ठेवून सर्व पाणी काढून घ्यायचं। त्यामुळे बोंबील तळायला सोपे होते आणि बोंबलातील पाणी सगळं काढला की बोंबील आपले छान कुरकुरीत पण होते। सर्वात आधी मी फ्रायसाठी बोंबील मॅरिनेट करून ठेवते। यातील पाणी कपड्याने चांगले शोषून घेतलेले आहे। आता हे बोंबील चांगले सुकलेले आहेत। आता यामध्ये हळद, चवीपुरते मीठ, धना जिरा पावडर, हा आगरी मसाला, थोडीशी आले लसूण पेस्ट, ठेचलेली मिरची, ठेचलेला थोडासा लसूण, बारीक चिरलेली कोथिंबीर, 3 ते 4 चमचे चिंचेचा कोळ। हे सर्व आपण आता घातलेलं आहे याच्यात। आता छान मिक्स करून बाजूला झाकण देऊन ठेवूया। तोपर्यंत आपण बोंबलांचा थिपथिपा रस्सा बनवूया। थिपथिपा म्हणजे काय, जास्त पातळ पण नाही आणि एकदम सुकं पण नाही, पण खायला एकदम मस्त चटकदार झणझणीत। आता हे बोंबील तुकडे करून स्वच्छ पाण्याने मी धुवून घेतले आणि हो, या कालवणाला मी फोडणी देणार नाही म्हणून यातच मी हा ठेचलेला भरपूर लसूण घालते। थोडीशी ठेचलेली हिरवी मिरची, हा चिंचेचा कोळ, नेहमीप्रमाणे आपला आगरी मसाला, चवीपुरते मीठ, हळद आणि कोथिंबीर। सर्व साहित्य छान हाताने मिक्स करायचे, मग बघा कशी छान चव येईल। आणि यात अगदी थोडे पाणी घालायचे, कारण बोंबील नंतर पाणी सोडतात, मग आपलं कालवण खूपच पातळ होईल आणि एवढं पाणी आपल्याला बोंबील शिजायला पुरेसं आहे। यातच आपण 2 पळ्या तेल घालूया। तुम्हाला तेल आवश्यक नसेल, नाही घातलं तरी काही हरकत नाही, चवीमध्ये काहीही फरक पडणार नाही।
आता हे पातेले आपण गॅसवर ठेवूया। आणि फुल फ्लेमवर 5 ते 10 मिनिटं बोंबील शिजवून घेऊया। मध्ये मध्ये पातेल्या हातात घेऊन अलगद बोंबील हलवून घ्यायचे। शक्यतो याच्यामध्ये पळी घालायची नाही, नाहीतर मग ते बोंबील मोडतील जास्त शिजून। आता वरून कोथिंबीर घातली आणि छान झणझणीत बोंबलाचा गावरान रस्सा खाण्यासाठी तयार। गॅसवरचा तवा छान गरम झालाय आणि हे बोंबील तळण्यासाठी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे। त्यात किंचितसा आगरी मसाला आणि हळद घालूया। मिक्स करून बोंबील यात छान व्यवस्थित घोळवून तापलेल्या तव्यावर अलगद ठेवायचे। आणि फक्त 2-3 वेळाच परतवायचे, जास्त वेळ सारखं परतवायचं नाही, नाहीतर ते बोंबील तुटतील। आणि बोंबील जर कुरकुरीत पाहिजे असतील तर मीडियम गॅसवर सावकाश तळायचे। आणि लुसलुशीत हवे असतील तर फुल गॅसवर तळायचे। मला असेच लुसलुशीत बोंबील आवडतात, म्हणून मी जास्त वेळ तव्यावर ते ठेवणार नाही। पुष्पाईच्या किचनमध्ये छान झणझणीत रस्सा तयार आहे। तळलेले लुसलुशीत बोंबील तयार आहेत। सोबत भाकरी, भात, पांढरा कांदा आहेच। मग वाट कसली पाहता, या की जेवायला। आणि आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या पुष्पाईच्या किचन या चॅनेलला लगेच सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका। तुमच्या कमेंटमुळे आम्हाला मनापासून खूप आनंद होतो। तसेच बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका। आणि ही बोंबलांची रेसिपी आवडली असेल आणि बोंबील जर तुम्हाला आवडत असतील तर नक्की घरी करून पहा। खूप छान लागतात आपण आपल्या हाताने घरी बनवलेलं। धन्यवाद।